So in the last lecture we had discussed the reverberation. What is the reverberation time? Sabin's formula for the reverberation time, and the factors affecting on the acoustically, or the factors affecting the architecture acoustics with their remedies. So in today's lecture we will discuss the second part of this chapter, that is the ultrasonics. So in the introductory part there are three important MCQs in the ultrasonics. I think my screen is visible. Yeah, no. No, sir. No, sir. Now Visible, my screen is visible. visible. Yes. Visible. So basically the human ear is sensitive to the sound wave of a frequency in the range of 20 hertz to the 20 kilohertz. जी आपल्याला जी साऊंड वेव्ह आपल्याला सेन्सिटिव्ह होते, आपल्याला क्लिअरली ऐकू येते, त्याची जी फ्रिक्वेन्सी रेंज आहे त्या साऊंड वेव्हची ती कितीच्या रेंज मध्ये आहे? 20 हर्ट्ज टू 20 किलोहर्ट्ज. सो दिस MCQ इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर एक्झामिनेशन. बट द फ्रिक्वेन्सी रेंज which is more than the 20 hertz, 20 kilohertz, अशी साऊंड वेव्ह आहे की ज्याची फ्रिक्वेन्सी रेंज ही मोर दॅन 20 किलोहर्ट्ज आहे. तर त्या आपण त्या रेंजला काय म्हणत असतो? सो वी कॉल दिस रेंज इज नोन ॲज द अल्ट्रासोनिक और द सुपरसोनिक वेव्स. मीन्स द साऊंड वेव्ह हॅव्हिंग अ फ्रिक्वेन्सी above the audible range that is greater than the 20 kilohertz are known as the ultrasonic wave or the supersonic wave. Again, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो की ऑडिओबल रेंज पेक्षा ज्या साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी जास्त असते त्याला तुम्ही काय म्हणता? येस, वी कॅन से द अल्ट्रासोनिक वेव्ह और द सुपरसोनिक वेव्स. ओके, टेल मी द वन एक्झाम्पल. ही जी रेंज आहे अल्ट्रासोनिक वेव्हची किंवा सुपरसोनिक वेव्ह म्हणतो, ती कोणाला ऑडिओबल आहे? येस येस, कोणाला ती रेंज ऑडिओबल असते? फॉर ह्युमन. फॉर ह्युमन, नॉट ह्युमन. ह्युमनची रेंज आहे 20 हर्ट्ज टू 20 किलोहर्ट्ज. याच्यामध्येच माणसाला ऐकू येते, याच्यापेक्षा जास्त नाही, कमी किंवा जास्त ऐकू येत नाहीये. बॅट. बॅट, येस, व्हेरी गुड. बॅट, यू नो ऑल द बॅट. बॅट माहिती आहे ना सर्वांना? हा, येस. येस येस, ते लक्षात ठेवा. त्याला हे अल्ट्रासोनिक वेव्हची जी रेंज असते ना साऊंड वेव्हची, त्याच्या प्रिन्सिपल वरती ती प्रोपॅगेट होत असतं 1 पॉइंट टू द सेकंड पॉइंट. बघा ते काय करत असतं, अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करत असते आणि ज्या डायरेक्शनला त्याला प्रोपॅगेट होत असतं त्या डायरेक्शनला ते प्रोपॅगेट करत असतं. बिफोर ते पहिल्यांदा अल्ट्रासोनिक वेव्ह पुढे पास करत असतं. मग जर त्याला एखादा ऑब्स्टॅकल येत असेल, पुढे काहीतरी ऑब्स्टॅकल आहे, एखादं झाड आहे, एखादी भिंत आहे किंवा काहीतरी आहे, मग तिथे टर्न कसं घेतो होते? काय प्रिन्सिपल असतं तिथे? काय होत असतं? येस, व्हायब्रेशन रिफ्लेक्ट होतात. व्हायब्रेशन्स काय होत असते? रिफ्लेक्ट होत असतात. ओके ओके, जस्ट 1 मिनिट, जस्ट 1 मिनिट. ओके, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. ओके, आपण जे म्हणतो की जे ऑडिओबल रेंज पेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी आहे ती कोणासाठी युजफुल आहे? जे बॅट असतं, बॅट त्याच्यासाठी असतं. हा, तिथे काय प्रिन्सिपल वरती ते प्रोपॅगेट होत असतो 1 पॉइंट टू द सेकंड पॉइंट. ओके, इनिशियली ते पुढे पहिल्यांदा अल्ट्रासोनिक वेव्ह प्रोपॅगेट करत असतं. जेव्हा एखादा ऑब्स्टॅकल त्या अल्ट्रासोनिक वेव्हला येतो
काहीतरी डिफेक्ट असतो तेव्हा तिथून काय होतं, रिफ्लेक्शन होतं त्या अल्ट्रासोनिक वेव्हचं. आणि ते रिफ्लेक्टेड झालेले अल्ट्रासोनिक वेव्ह ते बॅट काय करतं, कलेक्ट करतं आणि तिथून ते पुन्हा टर्न घेत असतं. मी त्याला समजते की पुढे काहीतरी ऑब्स्टॅकल आहे, काहीतरी डिफेक्ट आहे, त्याच्यामुळे तिथून रिफ्लेक्शन होऊन जी अल्ट्रासोनिक वेव्ह त्यानं प्रोपगेट केली ती रिफ्लेक्ट होऊन पुन्हा ती अल्ट्रासोनिक वेव्ह याला कलेक्ट होत असते. ओके, सो द साऊंड वेव्ह हॅव्हिंग द फ्रिक्वेन्सी अबोव द ऑडिओबल रेंज are known as the ultrasonic or the supersonic wave. Next, the sound wave which have the frequency less than the audible range are known as the infrasonic waves. ज्या साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी ही ह्युमनच्या ऑडिओबल रेंज पेक्षा कमी असते, म्हणजे फ्रिक्वेन्सी लेस दॅन द 20 हर्ट्ज, we call this is the infrasonic waves. We call this is the infrasonic waves. Tell me the one example. हे infrasonic wave कोणासाठी ऑडिओबल रेंज आहे? एनी वन एक्झाम्पल? झालं, आपल्याला समजलं. अल्ट्रासोनिक वेव्ह किंवा सुपरसोनिक वेव्ह हे बॅट साठी ऑडिओबल रेंज असते. 20 हर्ट्ज टू 20 किलो हर्ट्ज ह्युमन साठी असते ऑडिओबल रेंज. लेस दॅन 20 हर्ट्ज जी फ्रिक्वेन्सी रेंज असते साऊंड वेव्हची, ती कोणासाठी ऑडिओबल रेंज असते? एनिमल्स. येस, व्हेरी गुड. डॉल्फिन. येस, एनिमल्स साठी ती काय असते, ऑडिओबल रेंज असते. सी हियर, दिस पिक्चर इज क्लिअरली शोन द ऑडिओबल रेंज, infrared infrasonic sound wave is the audible for the animals. Then 20 hertz to the 20 kilohertz audible range for the humans, and the ultrasonic wave having the sound wave frequency greater than the 20 kilohertz audible range for the bat. या तिन्ही वरती तुम्हाला तिन्ही एमसीक्यू विचारले जाऊ शकतात किंवा विचारतातच. थोडस व्यवस्थित लक्षात राहू देत. अल्ट्रासोनिक किंवा त्याला आपण काय म्हणतो, इन द अनदर टर्म्स वी कॉल सुपरसोनिक. सुपरसोनिक. आणि द नेक्स्ट जी बिलो असते त्याला काय म्हणतो आपण, इन्फ्रासोनिक. इन्फ्रासोनिक याची टर्म तुम्हाला विचारलं जाऊ शकते की याची फ्रिक्वेन्सी रेंज किती असते, बिलो 20 हर्ट्ज. सुपरसोनिक वेव्हची रेंज किती असते, अबोव 20 किलो हर्ट्ज. येस, क्लिअर? ओके. So basically we can generate the ultrasonic wave using the two methods. एक दोन मेथड्स आहेत, त्या दोन मेथड्स थ्रू आपण अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करत असतो. Which are these two methods? Using these two methods we can generate the ultrasonic waves. The first method is the Magneto Restriction method. First method is the Magneto Restriction method, and the second method is the Piezoelectric method. In the Magneto Restriction method, we can generate the ultrasonic wave up to the 300 kilohertz. Up to the 300 kilohertz. जर का आपल्याला 300 kilohertz पेक्षा जास्त जर अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करायचे असेल तर we can use the piezoelectric method. Means we can generate the ultrasonic wave having frequency greater than the 300 kilohertz. We can use the piezoelectric method. Okay, what is mean by the Magneto Restriction? Magneto Restriction म्हणजे काय असतो? Any idea? Any idea? Okay, in the 12th standard there is the one chapter, magnetic materials. Yes or no? 12वीला एक मॅग्नेटिक मटेरियल्स नावाचा एक चॅप्टर होता बघा. तुम्ही स्टडी केलाय का? काय होतं त्या मॅग्नेटिक मटेरियल्स मध्ये? वेगवेगळे डिफरंट टाइप्स होते बघा मॅग्नेटिक मटेरियल्सचे. कोणते कोणते टाइप्स होते किंवा मटेरियलचे टाइप्स होते, कोणते कोणते होते? यू नो द डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक materials. These are the three different materials. Yes, diamagnetic, paramagnetic, ferromagnetic, ferrimagnetic. Yes, yes or no? Yes sir. मग फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स असे कोणते मटेरियल्स होते की ज्यांना आपण फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स म्हणत होतो? त्याची काय प्रॉपर्टी होती, काय स्पेशालिटी होती की त्यांना आपण फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स म्हणतो? येस, येस, येस. Strongly magnetized. Strongly magnetized.
strongly attracted towards a magnetic field. Strongly attracted towards the magnetic field. Okay. Suppose we have a ferromagnetic material. आपल्याकडे एक ferromagnetic material आहे. Initially this ferromagnetic material is behave as a magnetic material. जेव्हा आपण एक ferromagnetic material घेतो ते as a magnetic material असल्यासारखं ते वर्क करत असतं का? करत असतं. ओके ठीक आहे असू देत. Suppose we consider we have a ferromagnetic material. आपल्याकडे एक ferromagnetic material आहे. And if we apply the external magnetic field on that ferromagnetic material, then what happen? Then what happen? Yes. Then what happen? Yes. आपल्याकडे एक ferromagnetic material आहे. त्या ferromagnetic materialला जर का आपण external magnetic field अप्लाय केली तर काय होईल? They repel or attract. This ferromagnetic behaves as a magnetic material itself. ते असं बिहेव करेल की आता हे आपल्याकडे एक फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे. काहीतरी आपण कन्सिडर करूया की हे आपल्याकडे एक फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे. मी काय करतो की याला एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करतो. तर हे फेरोमॅग्नेटिक मटेरियल ऍज अ मॅग्नेट हे स्वतःच मॅग्नेट असल्यासारखं बिहेव करेल. म्हणजे ज्या काही अदर मटेरियल्स आहेत मॅग्नेटाइज्ड त्यांना ते अट्रॅक्ट करून घेईल किंवा रिपल करेल. इव्हन आफ्टर इफ वी रिमूव्ह द मॅग्नेटिक फील्ड एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड जर का आपण त्याच्यावरची एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड रिमूव्ह केली तरी सुद्धा ते फेरोमॅग्नेटिक मटेरियल ऍज अ मॅग्नेट म्हणून ते बिहेव करेल. ऍज अ मॅग्नेट म्हणून काय करेल बिहेव करेल. मग अशा मटेरियल्स आपण काय म्हणत असतो फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स. मीन्स द मटेरियल्स दॅट कॅन बी मॅग्नेटाइज्ड बाय अन एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. काय सांगतो मी? मटेरियल्स that can be magnetized by an external magnetic field and remains magnetized after the external magnetic field is removed. ते तरी सुद्धा मॅग्नेटाइज्ड असल्यासारखं राहतं जरी आपण एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड रिमूव्ह केली तरी सुद्धा. ह्याला आपण म्हणतो या मटेरियल्स आपण म्हणतो फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स. देन वी गो टू द मेन पॉइंट. व्हॉट इज मीन बाय द मॅग्नेटोस्ट्रिक्शन? मॅग्नेटोस्ट्रिक्शन म्हणजे काय असतं? So magnetostriction is the property of the ferromagnetic material. What is that property? Magnetostriction is the property of the ferromagnetic material. काय प्रॉपर्टी आहे ती? काय प्रॉपर्टी आहे? There is change in shape and dimension of the material during the magnetization. There is change in shape and the dimension of the material during the magnetization. जेव्हा एखाद्या फेरोमॅग्नेटिक मटेरियल आपण घेतो आणि त्याच्यावरती एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करतो तेव्हा ते फेरोमॅग्नेटिक मटेरियल काय होत असतं? मॅग्नेटाइज होत असतं. जेव्हा त्याचं मॅग्नेटायझेशन होत असतं तेव्हा त्याचा शेप आणि त्याचं डायमेन्शन काय होत असतं? चेंज होत असतं. चेंज होत असतं म्हणजे काय होत असतं? मे बी त्याची लेंथ इन्क्रीज होत असते, मे बी लेंथ त्याची डिक्रीज होत. मीन्स देयर इज द व्हायब्रेशन्स अँड दिस इज द property of the ferromagnetic materials and that property is known as the magnetostriction. Magnetostriction म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? Magnetostriction ही एक फेरोमॅग्नेटिक मटेरियलची प्रॉपर्टी आहे. काय प्रॉपर्टी आहे ती? तर जेव्हा आपण त्या फेरोमॅग्नेटिक मटेरियलला एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करत असतो तेव्हा ते फेरोमॅग्नेटिक मटेरियल मॅग्नेटाइज होत असतं. म्हणजे स्वतः ऍज अ मॅग्नेट वर्क करत असतं, बिहेव करत असतं. त्यावेळेस त्याचा शेप आणि डायमेन्शन काय होत असतं? चेंज होत असतं. त्यालाच आपण म्हणतो मॅग्नेटोस्ट्रिक्शन. इज एनी डाऊट? इज एनी क्वेश्चन? येस? अजून कोणाला समजलं नाही का? अजून समजलं नाही? येस? रिपीट करू देत का पुढे जाऊ देत? रिपीट करा सर एकदा. ओके.
पहिल्यांदा आपण फेरोमॅग्नेटिक मटेरियल्स काय असते हे सांगतो तुम्हाला. समजा माझ्याकडे फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे की काय काय असं करूयात की जस्ट 1 मिनिट, जस्ट 1 मिनिट. ओके, बघा आता मी काय सांगतोय, पहिली टर्म सांगतोय मी फेरोमॅग्नेटिक मटेरियल म्हणजे काय. हे तुम्हाला ऑब्जेक्ट काहीतरी दिसतो का माझ्या हातामध्ये? विजिबल? येस. हे म्हणजे काय, हे मटेरियल म्हणजे एक फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे असं समजूयात. ठीक आहे. इनिशियली पहिल्यांदा याच्यात एक मॅग्नेटिक प्रॉपर्टी नसते. पहिल्यांदा याच्या आतमध्ये मॅग्नेटिक प्रॉपर्टी नसते. मॅग्नेटिक प्रॉपर्टी म्हणजे काय, तर एखादा दुसरं कुठलं तरी आयर्न घेतलं आपण की जे मॅग्नेटाइज होत असतं, मॅग्नेट त्याला अट्रॅक्ट करत असतं, ते आयर्न घेतलं याच्या जवळ, तर हे त्याला अट्रॅक्ट करत नाही किंवा रिपल्स करत नाही, ओढून घेत नाही किंवा ढकलून देत नाही. हे पर्यंत समजतं तुम्हाला? हे काय आहे, एक फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे. हे पहिल्यांदा अशा स्थितीमध्ये आहे की याच्या जवळ का तुम्ही एखादं लोखंड आणलं, काही मटेरियल आणलं, तर ते त्याला अट्रॅक्ट करत नाही किंवा रिपल्स करत नाही. दुसरी कंडिशन, जेव्हा या फेरोमॅग्नेटिक मटेरियल वरती मी काही मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करतो, जर का याच्यावरती मॅग्नेटिक फील्ड अप्लाय केली तर हे काय होत असतं, मॅग्नेटाइज होत असतं. म्हणजे हे स्वतः मॅग्नेट आहे असं बिहेव करत असतं. म्हणजे हे म्हणणार मी स्वतः मॅग्नेट आहे, माझ्याजवळ एखादं लोखंड आलं त्याला मी खेचून घेणार किंवा दूर टाकून देणार. कोण करणार, हे फेरोमॅग्नेटिक मटेरियल असं वागणार. मी काय केलं, याच्यावरती जी मी अप्लाय केली एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड, ती एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड मी बंद केली अप्लाय करायची. तरी सुद्धा काही वेळासाठी, काही टाइम इंटरवल साठी हे फेरोमॅग्नेटिक मटेरियल ऍज अ मॅग्नेट म्हणून बिहेव करत असतं. फेरोमॅग्नेटिक मटेरियल म्हणजे काय असते हे लक्षात आलं तुम्हाला? आलं लक्षात का अजून लक्षात आलं नाही? Yes, sir. ओके. आता पुढचं मॅग्नेटो रिस्ट्रिक्शन म्हणजे काय. हे फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे, चेंज केलं नाही मी अजून, तेच आहे फेरोमॅग्नेटिक मटेरियल. जेव्हा हे स्वतः ह्याच्यावरती मॅग्नेटिक फील्ड आपण अप्लाय करत असतो, जेव्हा हे स्वतः ऍज अ मॅग्नेट होत असतं, बिहेव करत असतं, तेव्हा याचा शेप आणि साईज, याचं डायमेन्शन हे काय होत असतं, चेंज होत असतं. डायमेन्शन काय होत असतं, चेंज होत असतं. ती जी प्रॉपर्टी आहे त्याला आपण म्हणायचं मॅग्नेटो रिस्ट्रिक्शन. मॅग्नेटाइज होत असताना फेरोमॅग्नेटिक मटेरियल स्वतःचा शेप आणि डायमेन्शन चेंज करत असतं, त्या प्रॉपर्टीला म्हणायचं मॅग्नेटो रिस्ट्रिक्शन. आता तर लक्षात आलं की नाही? Yes, sir. ओके, ठीक आहे. So now we go to the one by one. That is we can generate the ultrasonic wave using the two methods. First one is the magneto restriction method. Through this method, we can generate the ultrasonic waves up to the 300 kilohertz. After that, we can use the piezoelectric method. Using this method, we can generate the ultrasonic waves having the frequency more than 300 kilohertz. 300 किलोहर्ट्ज पर्यंत फ्रिक्वेन्सीची जर अल्ट्रासोनिक वेव्ह आपल्याला जनरेट करायची असेल तर आपण मॅग्नेटो रिस्ट्रिक्शन मेथड यूज करणार. आणि 300 किलोहर्ट्ज पेक्षा जर जास्त रेंजची अल्ट्रासोनिक वेव्ह आपल्याला जनरेट करायची असेल तर आपण पिझो इलेक्ट्रिक मेथड यूज करणार. सो now we will discuss one by one. What is the magneto restriction method and what is the principle of that method? When a rod of ferromagnetic material such as iron or the nickel is the best example. तुम्हाला निकेल विचारलं जातं की फेरोमॅग्नेटिक मटेरियलचं बेस्ट एक्झाम्पल कोणतं आहे की जे जास्त मॅग्नेटाइज होत असतं. तुमचा आन्सर काय असेल? आयर्न, सॉरी निकेल, नॉट आयर्न, निकेल. ओके, एमसीक्यू विचारला जातो याच्यात. ओके. When a rod of ferromagnetic material such as iron or nickel is placed in the magnetic field parallel to its length,
a small elongation or the contraction occurs in its length. This phenomenon is known as the Magneto Restriction. Okay, so I will show it. Suppose you know the solenoid माहिती ना सर्वांना? Yes. Yes. ओके, Yes, sir. हा असा काही तुमचा सोलोनॉइड असतो. ह्याला कॉइल म्हणू शकेल का आपण? जर का या सोलोनॉइड मधून जर का आपण करंट पास केला तर या सोलोनॉइडच्या आतमध्ये काय तयार होत असतो? Magnetic field. मॅग्नेटिक फील्ड तयार होत असते. येस, व्हेरी गुड. ठीक आहे, हा काय आहे? आपला एक सोलोनॉइड आहे किंवा एक कॉइल आहे असं समजूया. आणि याच्या लेंथला पॅरलल मी असा एक रॉड आतमध्ये ठेवतोय. बरोबर आहे? हा एक रॉड आहे, ब्ल्यू कलरचा दिसतो तो रॉड आहे. आता बघा, मी या कॉइल मधून करंट पास करतो. कॉइल मधून जेव्हा करंट पास करतो तेव्हा त्या सोलोनॉइडच्या आतमध्ये, त्या कॉइलच्या आतमध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होत असते. जेव्हा मॅग्नेटिक फील्ड तयार होत असते तेव्हा हा जो निकेलचा रॉड आहे किंवा आयर्नचा रॉड आहे त्या रॉडच्या लेंथ मध्ये चेंज होत असतं. म्हणजे काय होत असतं तर त्याची लेंथ काही प्रमाणामध्ये इन्क्रीज होत असते, काही प्रमाणामध्ये डिक्रीज होत असते. म्हणजे तिथं काय होत असतं? इलॉंगेशन अँड द कॉन्ट्रॅक्शन. कॉन्ट्रॅक्शन लेंथ कमी होते, इलॉंगेशन त्या रॉडची लेंथ काय होत असते? वाढत जात असते. म्हणजे कंटिन्युअसली त्याचं इलॉंगेशन आणि कॉन्ट्रॅक्शन, कंटिन्युअसली त्या रॉडचं लेंथ कमी जास्त होत असते. कधीपर्यंत? जोपर्यंत आपण त्याच्यावरती मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करतोय तोपर्यंत होत असतं. बघा आता प्रॉपर्टी मध्ये मी सांगितलं होतं बघा, मॅग्नेटिक रिस्ट्रिक्शन म्हणजे काय म्हटलं होतं? शेप आणि डायमेन्शन चेंज होत असतो. मग इथं त्या रॉडचा शेप आणि डायमेन्शन चेंज झाले का? होते का? Yes, sir. येस, दिस इज द मॅग्नेटिक रिस्ट्रिक्शन. बघा आता इथं, बघा आता लक्षात ठेवा, रॉडची लेंथ कमी जास्त होते म्हणजे तिथं काहीतरी फ्रिक्वेन्सी असणार आहे, समव्हॉट फ्रिक्वेन्सी. सेकंड, आपण त्याच्यावरती करंट अप्लाय केला, तिथं मॅग्नेटिक फील्ड आहे म्हणजे त्याची सुद्धा काहीतरी फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजे इथं आपल्याकडे दोन वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी आहेत. फर्स्ट फ्रिक्वेन्सी, द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट रॉड, द सेकंड फ्रिक्वेन्सी, द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड और द मॅग्नेटिक फील्ड. ह्या दोन फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड आहे बघा हाऊ द अल्ट्रासोनिक वेव्ह आर जनरेटेड. ओके, सी, when the rod is placed inside the magnetic coil carrying alternating current, the rod suffers the change the length of each half cycle alternating current. बघा, जेव्हा अल्टरनेटिंग करंटची फ्रिक्वेन्सीची हाफ सायकल कंप्लीट होत असते, व्हॉट आय से, बघा, म्हणजे मी इथं म्हटलं की हा तुमचा अल्टरनेटिंग करंटची एक फ्रिक्वेन्सीची रेंज आहे. जेव्हा याची एक हाफ सायकल कंप्लीट होईल, एवढीच हाफ सायकल असते ना? येस और नो? एवढीच? येस Yes, sir. येस. त्यावेळेस तुमचा जो रॉड आहे ना त्याचे कॉन्ट्रॅक्शन आणि इलॉंगेशन कमी जास्त होणं, त्याची जी फ्रिक्वेन्सी असते ना ती एक कंप्लीट होत असते, ती एक कंप्लीट फ्रिक्वेन्सी होत असते. म्हणजे बघा, हाफ द फ्रिक्वेन्सी ऑफ अल्टरनेटिंग करंट, जेव्हा अल्टरनेटिंग करंटची अर्धीच फ्रिक्वेन्सी होत असते तेव्हा तुमच्या जो रॉड आहे त्याचं इलॉंगेशन आणि कॉन्ट्रॅक्शन होत असतं, तेव्हा त्याची फ्रिक्वेन्सी किती कंप्लीट होत असते? एक. म्हणजे इकडे एक फ्रिक्वेन्सी, इकडे हाफ फ्रिक्वेन्सी. That time the rod vibrates with the frequency twice that of the frequency of the alternating current. This statement is the correct? Yes, रॉडच्या दोन फ्रिक्वेन्सी कव्हर होतील जेव्हा अल्टरनेटिंग करंटची एक फ्रिक्वेन्सी होईल. बरोबर आहे का? होईल. Yes, बरोबर sir. आहे का? येस, आय विल शो इट. ओके, जस्ट वन, तुमच्या लक्षात येईल तुम्हाला मी एक्सप्लेन करतो दुसरा. I think my screen is visible. पेंट ओपन दिसते तुम्हाला? Yes, sir. Yes, sir. येस. Yes, बघा sir. आता मी काय सांगतो बघा तुम्हाला. बघा आता आपण काय करूया, कन्सिडर करूयात की ही तुमची कॉइल आहे. या कॉइलच्या आतमधून आपण करंट, या कॉइल मधून करंट पास केल्यामुळं या कॉइलच्या आतमध्ये काय तयार होतोय?
मॅग्नेटिक फील्ड तयार होते. म्हणजे हा समजा तुमचा रॉड आहे, हा रेड कलरचा रॉड आहे. ठीक आहे, ओके. याच्या आतमध्ये आपण काय पास करतोय, करंट आय पास करतोय. ठीक आहे, त्यावेळेस काय होतं, मॅग्नेटिक फील्ड तयार झाल्यावर या रॉडची लेंथ कमी जास्त होत असते. या रॉडची लेंथ काय होत असते, कमी जास्त होत असते. ओके, पहिल्यांदा कुठेतरी या कमी लेंथचा असेल, परत कुठेतरी जास्त लेंथचा होईल, परत काहीतरी कमी लेंथचा होईल, परत जास्त लेंथचा होईल. म्हणजे त्याच्या फ्रिक्वेन्सी, त्या रॉडच्या फ्रिक्वेन्सी काहीतरी तयार होते. ओके, बघा आता मी इथं ड्रॉ करतो. बघा काय ड्रॉ करतो की द फ्रिक्वेन्सी ऑफ ठीक आहे. आता मी ड्रॉ करतो, काय करतो ड्रॉ की ही समजा एक फ्रिक्वेन्सी आहे. कशाची फ्रिक्वेन्सी आहे, तर तुमच्या करंटची आय. लक्षात ठेवा, करंटची फ्रिक्वेन्सी आहे. एक कंप्लीट आहे का फ्रिक्वेन्सी इथं? Yes, sir. येस. सेकंड मी ड्रॉ करतो कशाची फ्रिक्वेन्सी, तुमच्या रॉडची फ्रिक्वेन्सी ड्रॉ करतो. म्हणजे रॉडचं कॉन्ट्रॅक्शन आणि इलॉंगेशन होत असतं. याची इथं नाही, म्हणजे इथं हाफ होईल आणि इथं एक कंप्लीट. बघा ते स्टेटमेंट आपल्याला काय सांगते की जेव्हा इथं रॉडची फ्रिक्वेन्सी आहे, जेव्हा तुमच्या करंटची हाफ फ्रिक्वेन्सी असेल तेव्हा तुमच्या रॉडची एक फ्रिक्वेन्सी होत असते. मग मला सांगा, जेव्हा करंटची एक फुल फ्रिक्वेन्सी होईल त्यावेळेस तुमच्या रॉडच्या किती फ्रिक्वेन्सी होतील? दोन फ्रिक्वेन्सी होते. यस, या दोन फ्रिक्वेन्सी होत असते त्या. मग हे स्टेटमेंट इथे सांगितलं. बघा काय सांगितलंय, द रॉड व्हायब्रेट्स विथ द फ्रिक्वेन्सी ट्वाइस दॅट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ द अल्टरनेटिंग करंट. येस और नो? Yes, sir. So in that case, the amplitude of vibration is usually small. त्यावेळेस तुमच्या व्हायब्रेशनची अँप्लिट्यूड ही कशी असते, स्मॉल असते. मीन्स देयर इज द नो रेझोनन्स. वेअर इज द अँप्लिट्यूड? इथे अँप्लिट्यूड कुठं असते, काय असते अँप्लिट्यूड इथं? ही हाईट मध्ये ही अँप्लिट्यूड असते ना, आपण हाईटला अँप्लिट्यूड म्हणत असतो ना, बरोबर आहे ना? ही हाईट मॅक्झिमम पॉइंट ती म्हणजे अँप्लिट्यूड ना. ज्या वेळेस तुमच्या करंटची एक फ्रिक्वेन्सी होत असते आणि रॉडच्या दोन फ्रिक्वेन्सी कंप्लीट होत असते त्यावेळेस यांची अँप्लिट्यूड कशी असते, मिनिमम असते. किती असते, मिनिमम असते. सो बट इफ द इन द सेकंड केस, बट इफ द रॉड इज मेड टू व्हायब्रेट इट्स अ नॅचरल फ्रिक्वेन्सी. जर का रॉड त्याच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीनुसार जर व्हायब्रेट व्हायला लागला तर त्यावेळेस काय होत असतं, इन दॅट केस the frequency of alternating current and the frequency of that rod are coincide each other. त्या दोन्ही फ्रिक्वेन्सी एकमेकांना काय करतात, कोइन्साइड करतात. कोइन्साइड करतात म्हणजे काय करत असतात? यस यस, मीन्स दिस टू फ्रिक्वेन्सीज आर मॅचेस टू इच अदर. कधी कधी जेव्हा हा जो रॉड आहे तो रॉड त्याच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीनुसार जर त्याच्या व्हायब्रेशन्स व्हायला लागल्या तर या दोन्हींची फ्रिक्वेन्सी काय होत असते, एकमेकांना कोइन्साइड होत असते. म्हणजे या दोन्ही एकमेकांना कोइन्साइड होत असते. इन ॲट दॅट टाइम देयर इज द मॅक्झिमम अँप्लिट्यूड. त्यावेळेस काय होत असतं, तिथं मॅक्झिमम अँप्लिट्यूड तयार होत असते. इफ देयर इज द मॅक्झिमम अँप्लिट्यूड मीन्स देयर इज द रेझोनन्स. तिथं काय होत असतो, रेझोनन्स. इफ देयर इज द रेझोनन्स at that time there is the generation of the ultrasonic wave at the two ends of the rod. जर का तिथं रेझोनन्स झाला तर ह्या ज्या रॉडचे दोन एंड आहेत, इथे एक एंड आहे आणि इथे एक एंड आहे, या दोन एंड्स मधून आपल्याला अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट झालेली ऑब्झर्व होईल. So like this we can generate the ultrasonic wave using the Magneto Restriction method. I will explain once again what is the Magneto Restriction method. Magneto Restriction method मध्ये आपण एक कॉइल कन्सिडर करत असतो. त्या कॉइलच्या आतमध्ये आपण एक आयर्नचा किंवा निकेलचा रॉड ठेवत असतो. जेव्हा आपण त्या कॉइलला करंट अप्लाय करत असतो तेव्हा त्या कॉइलच्या आतमध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होते. मॅग्नेटिक फील्ड तयार झाल्यामुळे तो जो रॉड असतो त्याची लेंथ इन्क्रीज आणि डिक्रीज होत असते कंटिन्युअसली. इनिशियली जेव्हा करंटची एक फ्रिक्वेन्सी कंप्लीट होत असते तेव्हा रॉडच्या दोन फ्रिक्वेन्सी कंप्लीट होत असतात. पण
जेव्हा रॉड हा त्याच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीनुसार जेव्हा व्हायब्रेट होतो तेव्हा रॉडची फ्रिक्वेन्सी आणि अल्टरनेटिंग करंटची फ्रिक्वेन्सी या दोन फ्रिक्वेन्सीज मॅचेस होत असते. जेव्हा त्या दोन फ्रिक्वेन्सी मॅच होते तेव्हा तिथं अँप्लिट्यूड जास्त येत असते. अँप्लिट्यूड जास्त कधी येते? जेव्हा तिथं रेझोनन्स तयार होत असतो. जर का तिथं रेझोनन्स तयार झाला, जो काही रॉड आपण त्या कॉइलच्या आतमध्ये ठेवलाय त्या रॉडचे दोन एंड असतात, जे दोन एंड असतात त्या दोन एंड मधून आपल्याला अल्ट्रासोनिक वेव्ह प्रोड्यूस झालेली ऑब्झर्व होईल. इज एनी डाऊट, एनी क्वेश्चन, एनी डाऊट, एनी क्वेश्चन? No, sir. मे ओके, ठीक आहे. ओके, आता मला सांगा, you know the stress strain, there are three different types of the stress and the three different types of the strain. Stress and strain माहिती आहे तुम्हाला सर्वांना? स्ट्रेसचे तीन वेगळे टाइप कोणते आहेत? यस यस, लॉन्जिट्युडनल असतो का? Yes, sir. लॉन्जिट्युडनल मध्ये काय होत असतो? लॉन्जिट्युडनल स्ट्रेस मध्ये काय होत असतं? चेंज इन कशाचा चेंज होत असतो? Length. लेंथचा चेंज होतो. यस बरोबर, चेंज इन लेंथ. ओके, लॉन्जिट्युडनल स्ट्रेस डिवाइडेड बाय लॉन्जिट्युडनल स्ट्रेन इज इक्वल टू काय होत असतं? काय होत असतं? यंग्स मॉड्युलस, बल्क मॉड्युलस, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी काय होत असतं? Young's modulus. यंग्स मॉड्युलस होत असतो. बरोबर आहे, ठीक आहे. सियर F इज इक्वल टू 1 डिवाइडेड बाय 2L into square root of y divided by rho. Y divided by rho. Here, what is the F? F is the frequency. Natural frequency. त्या रॉडची natural frequency F is equal to 1 divided by 2L. What is the 2L? 2 into L. L is the length of that rod. Yes, length of that rod into square root of y. Y म्हणजे काय असतो? Young's modulus, bulk modulus, Young's total modulus, sir. Yes, Young's modulus divided by rho. Rho म्हणजे काय असतं? Density. Density. इथे कशाची डेन्सिटी असेल? कशाची डेन्सिटी असेल? रॉडच्या मटेरियलची डेन्सिटी असेल, कॉइलच्या मटेरियलची डेन्सिटी असेल. रॉडच्या मटेरियल. रॉडच्या मटेरियलचे. रॉडचं मटेरियल कशाचं आहे? फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे का मॅग्नेटिक आहे का पॅरामॅग्नेटिक आहे? कसं आहे? फेरोमॅग्नेटिक मटेरियल. त्या फेरोमॅग्नेटिक मटेरियलची डेन्सिटी रो आहे. Okay, where L is the length of the rod, Y is the Young's modulus, and rho is the density of the material. रॉडचं जे मटेरियल आहे त्या मटेरियलची डेन्सिटी आहे. So this is the first method, Magneto Restriction method. Using this method, we can generate the ultrasonic waves. Shall we go to the second method? Yes, sir. Okay, ठीक आहे. My screen is visible. तुम्हाला पेंट ऑब्झर्व होते इथं? हो सर. Yes, sir. ठीक आहे. आता हे पिझोइलेक्ट्रिक मेथड काय आहे बघा. ठीक आहे, हा एक क्वार्ट्ज क्रिस्टल आहे. क्वार्ट्ज क्रिस्टल मटेरियल आहे, क्वार्ट्ज क्रिस्टलचं मटेरियल आहे. आता बघा, ह्याला एक दोन ऍक्सेस आपण कन्सिडर करूयात. वी कन्सिडर हिअर देयर आर टू ऍक्सेस. हा तुम्हाला व्हर्टिकल ऍक्सिस वाटतोय का हॉरिझॉन्टल ऍक्सिस? Horizontal. Horizontal. हॉरिझॉन्टल ऍक्सिस आहे. आणि जो दुसरा ऍक्सिस आहे तो आपण कन्सिडर करूयात की हा तुमचा दुसरा ऍक्सिस आहे, हा व्हर्टिकल ऍक्सिस आहे. ओके, ठीक आहे. काय हा व्हर्टिकल ऍक्सिस आहे. तर बघा मी काय करतो बघा, पिझोइलेक्ट्रिक मेथड थ्रू आपण अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट कशा करणार. आता बघा मी काय करतोय, हा जो हॉरिझॉन्टल ऍक्सिस आहे, हा जो हॉरिझॉन्टल ऍक्सिस आहे, या हॉरिझॉन्टल ऍक्सिसला काय करतोय, ओके, हा जो हॉरिझॉन्टल ऍक्सिस आहे या हॉरिझॉन्टल ऍक्सिस वरती काहीतरी हॅमरिंग करतो.
हॅमरिंग केल्यामुळं याच्यामध्ये काय होईल, स्ट्रेस आणि कॉम्प्रेशन होईल. स्ट्रेस आणि कॉम्प्रेशन होईल. म्हणजे काय होईल बघा, मी हॉरिझॉन्टल ऍक्सिसला काय करतोय, प्रेस करतोय. कसं आतमध्ये असं प्रेस करतोय, या बाजूनं आणि या बाजूनं असं प्रेस करतोय, या बाजूनं असं. मी याला असं प्रेस करतोय. प्रेस केल्यानंतर ना या क्वार्ट्ज क्रिस्टलचं जे आता जे आपल्याला स्ट्रक्चर दिसतंय, शेप दिसतोय, तो सेम राहील का चेंज होईल? चेंज होईल. चेंज होईल. त्याच्या शेप मध्ये काहीतरी आपल्याला चेंज सापडेल. म्हणजे त्याचा शेप काय होईल, असं काहीतरी होईल का? चेंज झालेला शेप असं काहीतरी होईल का? येस. यस. पहिली केस झाली. दुसऱ्या केसला काय करतोय, कधी मी जेव्हा त्याला कॉम्प्रेस केलं, काहीतरी हॅमरिंग, त्याच्यावरती काहीतरी आदळलं मी, म्हणजे त्याला मी स्ट्रेस केला, सॉरी कॉम्प्रेस केलं, त्यावेळेस मला त्याचं चेंज झालेलं हे स्ट्रक्चर काहीतरी ऑब्झर्व झालं. ऑन द अदर साइड मी याला काय केलं, स्ट्रेस केलं, दोन्ही बाजूला याला मी स्ट्रेस केलं, तर याचा शेप हा ऍज इट इज राहील का, काही चेंज होईल? चेंज होईल. चेंज होईल म्हणजे काय होईल, हा असा काहीतरी शेप चेंज होईल. बरोबर आहे का नाही? हा चेंज होईल असा शेप. बरोबर आहे. म्हणजे when we compress or the stress to that of the quartz crystal, क्वार्ट्ज क्रिस्टलला आपण काही स्ट्रेस केलं किंवा कॉम्प्रेस केलं तर त्याचा शेप चेंज होतोय. पण व्हॉट एव्हर जे काही आपण ऍक्टिव्हिटी करतोय, मेकॅनिकल ऍक्टिव्हिटी करतोय, ती कोणत्या ऍक्सिस वरती करतोय? व्हर्टिकल ऍक्सिस वरती करतोय का हॉरिझॉन्टल ऍक्सिस वरती? हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल ऍक्सिस वरती करतोय. सो वी कॅन से दिस हॉरिझॉन्टल ऍक्सिस इज नोन ऍज द मेकॅनिकल ऍक्सिस. याला तुम्ही म्हणायचं मेकॅनिकल ऍक्सिस. ज्या ऍक्सिस वरती आपण स्ट्रेस अप्लाय करतोय किंवा कॉम्प्रेशन अप्लाय करतोय, त्या ऍक्सिसला म्हणायचं आपण मेकॅनिकल ऍक्सिस. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं, हा हॉरिझॉन्टल ऍक्सिस आता म्हणू नका, याला कोणता ऍक्सिस म्हणणार तुम्ही? मेकॅनिकल ऍक्सिस म्हणणार. मग जेव्हा आपण मेकॅनिकल ऍक्सिस वरती त्याला स्ट्रेस आणि कॉम्प्रेशन करतोय, तेव्हा जो व्हर्टिकल ऍक्सिस असेल, त्या व्हर्टिकल ऍक्सिस वरती ड्यू टू द ग्रॅव्हिटी, सेंटर ऑफ द ग्रॅव्हिटी, देअर इज द चार्जेस. मेकॅनिकल ऍक्सिस वरती स्ट्रेस आणि कॉम्प्रेशन केल्यामुळं जो व्हर्टिकल ऍक्सिस असेल, त्या व्हर्टिकल ऍक्सिसच्या सरफेस वरती आपल्याला काही चार्जेस जनरेट झालेले ऑब्झर्व होतील. म्हणजे ते चार्जेस काय असतील? सपोज वी कन्सिडर या ऍक्सिस वरती इथं तुमचे निगेटिव्ह चार्जेस आहेत, तर कुठेतरी असे निगेटिव्ह चार्जेस ऑब्झर्व होतील आणि इथं कुठेतरी तुम्हाला पॉझिटिव्ह चार्जेस ऑब्झर्व होतील. बघा आता, मग ह्या व्हर्टिकल ऍक्सिस वरती पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज आपल्याला जनरेट झालेला ऑब्झर्व झाला. तर मला सांगा, याला व्हर्टिकल ऍक्सिस म्हणायचं नाही आता, याला तुम्ही काय म्हणणार? इलेक्ट्रिकल ऍक्सिस. काय म्हणायचं याला? इलेक्ट्रिकल ऍक्सिस. बरोबर आहे का? लक्षात आलं का तुमच्या? इलेक्ट्रिकल ऍक्सिस कधी म्हणायचं आणि मेकॅनिकल ऍक्सिस कधी म्हणायचं, किंवा कोणत्या ऍक्सिसला म्हणायचं? ज्या ऍक्सिस वरती तुमचे चार्जेस जनरेट झाले, चार्जेस तयार झालेत, त्या ऍक्सिसला म्हणायचं आपण यस दिस इज द इलेक्ट्रिक ऍक्सिस. बघा आता, जेव्हा जर इथं इलेक्ट्रिक चार्ज तयार झाला म्हणजे तिथे काहीतरी तुमची फ्रिक्वेन्सी असणार, काहीतरी तिथे फ्रिक्वेन्सी असणार आहे. याचं कॉम्प्रेशन आणि इलॉंगेशन होतं, म्हणजे स्ट्रेस तिथे तयार होतो आणि इलॉंगेशन, स्ट्रेस इलॉंगेशन होतं, म्हणजे इथं सुद्धा तुमची काहीतरी फ्रिक्वेन्सी तयार होत असते. जेव्हा या दोन फ्रिक्वेन्सी एकमेकाला मॅच होतील, जेव्हा या दोन फ्रिक्वेन्सी एकमेकाला मॅच होतील, तेव्हा तुमच्या या इलेक्ट्रिक ऍक्सिस वरून तुमची अल्ट्रासोनिक वेव्ह काय होते? प्रोड्यूस होते, जनरेट होते. कधी the frequency of the electric charges and the frequency of the mechanical axis, where there is the stress and the elongation. If these two frequencies are matches, then on the electric axis we can observe there is the ultrasonic waves are generated. कुठून बाहेर पडते ते अल्ट्रासोनिक वेव्ह? या इलेक्ट्रिक ऍक्सिस मधून बाहेर पडते. तुम्ही याच्या अपोजिट करू शकता. काय करू शकता? हा जो व्हर्टिकल आहे,
त्याला मेकॅनिकल ऍक्सिस कन्सिडर करू शकता. हा जो हॉरिझॉन्टल आहे त्याला तुम्ही इलेक्ट्रिक ऍक्सिस करू शकता. म्हणजे तुम्हाला हा जो व्हर्टिकल आहे त्याला तुम्ही असं स्ट्रेस आणि इलॉंगेशन करावं लागेल, तेव्हा तुम्हाला या हॉरिझॉन्टलचा तुमचा इलेक्ट्रिकल ऍक्सिस होईल आणि त्याच्या एंड मधून तुम्हाला अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट झालेली ऑब्झर्व होईल. सो दिस इज द सेकंड मेथड, that is the piezoelectric method. Using this method we can generate the ultrasonic waves. So please read, be carefully. This method is based on the piezoelectric effect. According this to effect, the certain crystal like quartz or the termini are stressed or the compressed along the certain axis. ज्या axis ला आपण stress किंवा compress करतो त्याला म्हणतो, we call this is the mechanical axis. An electric potential difference is produced along the perpendicular axis. ह्या मेकॅनिकल ऍक्सिसला जो परपेंडिक्युलर ऍक्सिस आहे त्याच्यावरती आपल्याला इलेक्ट्रिक पोटेन्शियल डिफरन्स. आता पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे बघा, जर का इथं निगेटिव्ह चार्ज तयार झाला, तुमचा इथे निगेटिव्ह चार्ज तयार झाला आणि इथं पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला, म्हणजे याच्यामध्ये काय तयार झालं, काय तयार झालं इथं इन बिटवीन दिस व्होल्टेज तयार झालं, म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स तयार झाला. बरोबर आहे का नाही? येस और नो? येस. इथं पोटेन्शियल डिफरन्स तयार झालेला तुम्हाला भेटेल आणि त्या ऍक्सिसला म्हणायचं वी कॉल दिस इज द इलेक्ट्रिक ऍक्सिस. जर का त्या दोन फ्रिक्वेन्सी एकमेकांना मॅच झाल्या तर तिथं आपल्याला काय भेटतील, तिथं अल्ट्रासोनिक वेव्ह बाहेर पडलेल्या ऑब्झर्व होतील. एनी डाऊट, एनी क्वेश्चन? इथं ते सांगितलं बघा, एकावरती इथे निगेटिव्ह चार्जेस आहेत, इकडे पॉझिटिव्ह चार्जेस आहेत, म्हणजे हा कोणता ऍक्सिस आहे तुमचा? हा वर्टिकल ऍक्सिस, वर्टिकल ऍक्सिस आहे. इलेक्ट्रिकल ऍक्सिस. इलेक्ट्रिकल. वर्टिकल काय झालं तुमचा? इलेक्ट्रिक. मेकॅनिकल. मेकॅनिकल झाला. तुम्ही इकडे, अरे बाळांनो असं करताय, याला तुम्ही स्ट्रेस आणि कॉम्प्रेस केलं तर इकडे तुमचे चार्जेस तयार होतील ना, म्हणजे हा तुमचा मेकॅनिकल ऍक्सिस झाला मेकॅनिकल ऍक्सिस. आणि हा तुमचा इलेक्ट्रिक ऍक्सिस तयार झाला. ओके, काय अडचण आहे का? आता तुम्हाला एमसीक्यू काय विचारले जातील बघा, दोन मेथड कोणत्या आहेत? मॅग्नेटो रिस्ट्रिक्शन, पिझोइलेक्ट्रिक, या दोन मेथड व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्या आधीचे तुमच्या इंट्रोडक्शन मध्ये 3 डेफिनेशन आहेत: अल्ट्रासोनिक और द सुपरसोनिक, ह्युमन एअर सेन्सिटिव्ह रेंज 20 हर्ट्ज टू 20 किलोहर्ट्ज, आणि इन्फ्रासोनिक रेंज किती असते हे एमसीक्यू लक्षात राहू द्या. ओके, ठीक आहे. Now we go to the next point, that is the properties of the ultrasonic waves. What are the properties of the ultrasonic wave? याच्यावरती सुद्धा तुम्हाला एका दुसरा एमसीक्यू विचारला जाऊ शकतोय. So they are highly energetic. Ultrasonic waves are highly energetic. So tell me the one example. Ultrasonic waves are highly energetic. ते जास्त एनर्जेटिक असतात असे एखादे एक्झाम्पल सांगा मला. Yes. Yes. आपण नेव्ही मध्ये जे पाणबुडी असते बघा, नेव्ही मध्ये पाणबुडी असते बघा, तिथं कोणती वेव्ह यूज करत असते? पुढे ऑब्स्टॅकल आहे का नाही अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असते. दुसऱ्या का वेव्ह यूज करत नाही? तर त्या एवढ्या हायली एनर्जेटिक नसतात, त्याच्यामुळे अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतात. What is the second? The speed of propagation of ultrasonic wave increases with increase in the frequency. जर फ्रिक्वेन्सी जर वाढत गेली तर तुमच्या अल्ट्रासोनिक वेव्हचं स्पीड ऑफ प्रोपॅगेशन हे काय होत असतं? इन्क्रीज होत असतं. ड्यू टू द स्मॉल वेवलेंथ ऑफ ultrasonic wave, there is the diffraction is negligible. जर का अल्ट्रासोनिक वेव्हची वेवलेंथ ही जर स्मॉल असेल तर तिथं डिफ्रॅक्शन सुद्धा कसं होतंय? निग्लिजिबल होते, कमी प्रमाणामध्ये. हेन्स दे कॅन ट्रान्समिटेड ओव्हर लॉंग डिस्टन्स विदाउट एनी अप्रिसिएबल लॉस ऑफ एनर्जी. यस, डिफ्रॅक्शन जेव्हा होत असतं तेव्हा एनर्जी लॉस होत असते, कारण ती पॉसिबल डिरेक्शनला बेंड होत असते, म्हणजे तिथं लॉस होत असते. मग वेवलेंथ कमी असल्यामुळं डिफ्रॅक्शन कमी होतं, डिफ्रॅक्शन कमी झाल्यामुळं जास्तीत जास्त डिस्टन्स
अल्ट्रासोनिक वेव्ह प्रोपॅगेट होत असते. ओके, नेक्स्ट, द अल्ट्रासोनिक वेव्ह मे हॅव intensities up to 10 kilowatt per meter second. They produce cavitation effect in the liquid. What is meant by the cavitation? Ultrasonic waves produces the cavitation effect in the liquid. What is meant by the cavitation? Cavitation म्हणजे काय असतं? पोकळी. पोकळी. Yes, you know the sponge. तुम्हाला गादी माहिती आहे ना? स्पंज गादी असते बघा, आपल्या गादीच्या मध्ये स्पंज असतो, किंवा Yes, sir. जेव्हा घरकाम गवंडी असते ते घरकाम करत असते तेव्हा प्लास्टरच्या वरती स्पंज फिरवत असते बघा. त्याच्या हातमध्ये काय असतं? कॅव्हिटेशन असते. कॅव्हिटी म्हणजे पोकळी असते बघा. म्हणजे जेव्हा आपण अल्ट्रासोनिक वेव्ह लिक्विड मधून प्रोपॅगेट करू, लिक्विड मीडियम मधून, तेव्हा तिथे कॅव्हिटेशन इफेक्ट आपल्याला ऑब्झर्व होत असतो. म्हणजे त्याच्या आतमध्ये पोकळी निर्माण करायचं असतं. Okay, using the ultrasonic wave, acoustic grating can be formed in a liquid. Grating काय हे तुम्हाला नेक्स्ट चॅप्टर मध्ये डिस्कस करूयात आपण. ओके, नॉट अ नेक्स्ट, 5th चॅप्टर मध्ये डिफ्रॅक्शन ग्रेटिंग. सो याच्यामधल्या कोणत्या कोणत्या प्रॉपर्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या? हायली एनर्जेटिक, स्पीड ऑफ प्रोपॅगेशन ऑफ अल्ट्रासोनिक वेव्ह increases with increase in frequency. Due to the small wavelength, the diffraction is negligible, transmitted over a long distance without any appreciable loss of energy, and ultrasonic wave produces the cavitation effect in the liquid. Okay, okay. So if any doubt, if any question, please ask me. If no doubt, if no question, then today we can stop here. सर या पीपीटी सेंड करा ना टीचिंग डायरी. ऑलरेडी मी सेंड केलेल्या आहेत. सर सेकंड चॅप्टरचं एमसीक्यूचे आन्सर आहेत का? सगळं तुम्हाला मटेरियल मी सेंड केलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. सर एमसीक्यू आहेत पण आन्सर म्हणजे आहेत, एमसीक्यू चे आन्सर सुद्धा दिलेत तुम्हाला. प्लीज चेक इट. सेंड केलेला आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. या चॅप्टरचे सुद्धा तुम्हाला पीपीटी नोट्स सर्व काही सेंड केलेलं आहे. वर्ड कॉपी मधल्या नोट्स, पीपीटी, एमसीक्यू सर्व काही सेंड केलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता. ओके, ठीक आहे. प्लीज राईट युअर नेम अँड रोल नंबर इन चॅट बॉक्स. Quick fast, please write your name and roll number in chat box.